आसलो आपली शरीर ही प्रकृती ही बरी दवरपाक सगळ्यांक गरज आसा योगाची। म्हाका एकूच सांगचें दिसता की सगळ्या भुरग्यांनी योग दिन आमी 21 जून करता तो सदांच आयचो दीस न्ही। आज सकाळी उठले योगा आयले कोणी तरी ठरयलें आनी आमी योग केलो चल या जाल्यार सुटले एकदाचे अशें म्हणपाचें न्ही। सदांच एक 15 मिनटां तरी सकाळची उठात बेगीन शाळेन येवपाची तयारी करच्या पयलीं आनी एक जी कितें आसनां आसात सादी सिंपल सदां करपाक अशी जाता। सूर्य नमस्कार एक घालपाचो एकदम घालप न्ही की एकदम असं आसता कोणी दिसता आनी 25 घाले आपूण 50 घालया तशें करूं नाका। 5 घाले तरी ते सारके घाले बरे व्यवस्थित जाल्यार ते व्यवस्थितपणे आपल्या प्रकृतीक बरे जातले आपल्याक त्रास जावचो ना। आज इंटरनॅशनल योग डे योगा डे आयज योगा डे म्हणून आयज एकूच दीस तुम्ही योगा करूंक जायना। तेका लागून हे तुम्ही स्टुडंट तशेंच आयज हांगा माझी भाव भयणां सगळीं जमलेली तुम्ही आयज एकूच दीस हे करूंक जाय हे तुम्ही कंटिन्यू दवरूंक जाय। सदांच एटलीस्ट आपल्या जिवाक लागून एक वर दिवचे। हेल्थ इज मोर इम्पॉर्टंट। आता कितें जाला संवसारान सगळेच जाण पयशे करून गावतात खूब स्पीडीन आहा लोक फकत पयशा फाटल्यान पूण आपल्याचे हेल्थाचे चिंतिना। आयज हेल्थ हा जाल्यार तूं पयशे करूंक शकता। मनी इज नॉट इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट इज अ हेल्थ। तेका लागून सदांच तुम्ही आपल्या स्वताक लागून एक वर दिवचे। पयशे येतले पयशे घातले आनी मागीर तेच पयशे हेल्थाक मोडटले। तेका लागून पयलींच आपण चादर रावल्यार आनी आपल्या स्वता जिवाक लागून कॅर घेत जाल्यार फुडें आनी आमच्या रामदेव बाबाचे आयुर्वेदिक कवरा तुमकां 2014 या दिवशी संयुक्त राष्ट्र संघामध्ये आदरणीय माननीय अशा प्रकारचे आपले नवे संपूर्ण जगाचे आज नेते या अशी उक्ती दिली तरी सुद्धा ती कमी नाही असे आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी संयुक्त राष्ट्रामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन सुरू करावा म्हणून प्रस्ताव मांडला आणि तो 2014 या दिवशी सर्वांमध्ये सहमत झाला आणि जवळजवळ 21 जून 2015 या दिवशी पहिला योग दिन जवळजवळ 192 देशांमध्ये भारतासह साजरा केला गेला, ज्याच्यामध्ये 47 देश हे मुस्लिम देश होते। हे अतिशय म्हणजे या ठिकाणी उद्धृत करण्यासारखं आहे की 47 देश हे मुस्लिम देश होते आणि 192 देशांनी हा योग दिन साजरा केला। आता 21 जून हा दिवस हा योग दिवसासाठी का म्हणून साजरा करावा असा प्रस्ताव मोदींनी मांडला। तर त्याच्यामागचं कारण आहे की 21 जून हा सगळ्यात मोठा दिवस, संपूर्ण वर्षामधला हा सगळ्यात मोठा दिवस। सूर्य लवकर येतो आणि उशिरा अस्ताला जातो, त्यामुळे आजचा दिवस हा योग दिवस म्हणून साजरा करावा अशा प्रकारचा प्रस्ताव त्या ठिकाणी मांडला आणि तो सर्वांमध्ये सहमत झाला। सगळे देश आज आंतरराष्ट्रीय योग दिन आणि त्याचं महत्त्व जे आहे हे त्यांना पटलेलं असल्यामुळेच त्यांनी किंवा तो योग दिवस हा स्वीकारला। आज आपल्याला माहिती आहे की विविध व्याधींनी संपूर्ण देशामध्ये थैमान मांडलेला आहे। गेली 2 वर्ष तर आपण बघितलं की कोरोनाच्या कालावधीमध्ये
ज्यांनी योग अशा प्रकारचा स्वीकारला किंवा जे दररोज योग करत होते त्यांच्या वाटेला हा कोरोना गेला नाही.